ओके, वेलकम स्टुडंट्स. आजच्या लेक्चरमध्ये काही असं घेऊन आलेलं आहे की जे ऐकून तुमचं थोडा इंटरेस्ट वाढेल फिजिक्स स्टडी करण्यासाठी, ऑप्टिक्स स्टडी करण्यासाठी. आजपर्यंत फक्त डेरिव्हेशन्स, जे काही फॉर्म्युलाज, त्याचबरोबर जे काही वेगवेगळ्या पद्धतीचे स्टेप्स, लाईट रेज, कम्स, प्रिझम, अशा गोष्टी बघून थोडासा कंटाळा आला असेल तर आजच्या लेक्चरमध्ये फक्त थेरॉटिकल पार्ट आहे. नाही काही डेरिव्हेशन्स आहेत, नाहीत काही इक्वेशन्स आहेत, नाही कुठलंही जास्त डायग्रॅम, काहीच नाही आहे, फक्त एक्सप्लेनेशन्स आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये सम नॅचरल फिनॉमिना ड्यू टू द सनलाईटपासून काय काही नॅचरल फिनॉमिना होत असतात, जे काही आपण बघत असतो किंवा जाणवत असतो, ॲफियर होत असते आपल्याला, त्याचबरोबर आपण बघत देखील असतो काही गोष्टी. त्याच काही नॅचरल फिनॉमिना मी आज घेऊन आलेला आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण डिस्कशन करणार आहे मिरेज अँड रेनबो आर टू डिफरन्स प्रॉपर्टीज, म्हणजे दोन वेगवेगळे फिनॉमिनाज आपण आजच्या लेक्चरमध्ये डिस्कस करणार आहे. तर फर्स्ट लेक्चरमध्ये आपण या लेक्चरमध्ये आपण फर्स्ट जे काही पॉईंट आपण डिस्कशन करणार आहे दॅट इज द मिरेज. मिरेज, व्हॉट इज द मिरेज? मिरेज म्हणजे काय असणार? ठीक आहे, फर्स्ट लेक्चर वी कॅन बी स्टार्ट टू डिस्कशन द मिरेज. जेव्हा आपण उन्हाळ्याचे दिवस असतात, समर डे, हॉट डेज, देन वी आर बी ट्रॅव्हलिंग ऑन अ बाईक्स ऑन द हॉटेस्ट रोड्स. रोड गरम झालेलं असते आणि वरनं ऊन कडक पडत असते आणि आपण काय करत असतो, बाईकनं ट्रॅव्हल करत असतो. वेन वी सी दॅट वी कॅन बी ॲपियर, नॉट एक्झॅक्टली but not actually or waters on that pond, but we see that काही पाणी, water ponds are ahead from we. म्हणजे आपण जेव्हा एका बाईकवरनं जात असताना आपल्या समोर पाण्याचा मोठा तलाव असल्यासारखे दिसते किंवा पाणी सांडल्यासारखे रोडवर दिसत असते. पण जेव्हा आपण त्या ठिकाणी पोचतो परत ते काय दिसते, परत थोड्याशा समोर आपल्याला काय झालेलं असते की पाणी असल्याचा जाणवते. इट कॅन बी ॲपियर. द इलिस्ट्रेशन्स टू ॲपियर the water ponds ahead on the road at a sunny days is called as mirage. The illustrations point, the illustrations to appear water pond ahead on the road, pond ahead on the road in sunny days. sunny म्हणजे जास्त ऊन असलेलं, in sunny days or hot days, sunny days, this illustration is called, is called mirage. ठीक आहे, तर एक रोड आहे असं कन्सिडर केलेलं आहे आणि हे आपली एक बाईक आहे. ओके, दिस इज आवर बाईक, नॉट एक्झॅक्टली, आणि या ठिकाणी आपण बसलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला काहीतरी वॉटर स्पॉन्ड असल्यासारखे दिसत आहे. पण इथून ट्रॅव्हल करून आपण परत इथंपर्यंत आलं तरी इथं देखील काय असणार आहे, आपल्याला इथून देखील एक पुढं वॉटर पॉन्ड्स असल्यासारखे दिसणार आहे. ठीक आहे, तर या ज्या फिनॉमिना, या जे इलिस्ट्रेशन्स आहेत, या जे ॲपिअरन्स इलिस्ट्रेशन्स आहेत, त्यालाच म्हटलं जातं मिरेज. आणि हे आपण डीपली डिस्कशन्स करणार आहे थोडं ऑप्टिक्स शिकत असताना. ठीक आहे, ऑन हॉट डेज एअर विल ऑफ द कॉन्टॅक्ट विथ द रोड, जे काही एअर रोडच्या कॉन्टॅक्टमध्ये असते ते हॉट असते, त्याचबरोबर जे काही, आणि त्याचबरोबर त्याची रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स देखील कमी असते. देन वी ग्रॅज्युअली गोईंग अपसाइड्स दे विल बी कूलर्स. The air to contact with road are hot and they gradually decreased moving upward. जेव्हा आपण अपवर्ड डायरेक्शनमध्ये जात असतो किंवा वर जात असताना त्याची काय होणार आहे, थोडीशी कूल होत जाणार आहे. देन ग्रॅज्युअली डिक्रीज्ड or gradually cooler than moving upside. And due to this, light is coming from the top of the object and our object becomes ऑन द रोड्स. म्हणजे रोडच्या फ्लॅट असल्यासारखे आपल्याला असते आणि एक्झॅक्टली परपेंडिक्युलर डायरेक्शनमधून काय येत असते, आपल्याला
ती जी काही लाईट्स इट इज एक्झॅक्टली कम्स फ्रॉम द अपर डायरेक्शन, आणि हे काही गोष्टी या ठिकाणी होत असतात. त्याचबरोबर एअर विच कॅन बी डेन्सर, डेन्सर म्हणजे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, जे काही एअरची आहे ते रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स काय होत असते, ग्रॅज्युअली कूल होत असताना, जेव्हा एअर कूल होत जाते तेव्हा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स इज ग्रॅज्युअली इन्क्रीज्ड. वेन रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स विल बी इन्क्रीज्ड, द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स विल बी इन्क्रीज्ड, द एअर्स विल बी डेन्सर मीडियम्स, म्हणजे काय होत असतं, डेन्सर, ऑप्टिकली डेन्सर होत जात असते. देन अनदर पॉईंट्स वी कॅन बी डिस्कस इन दिस लेक्चर, इन सेम लेक्चर, दॅट इज रेनबो. रेनबो हे सगळ्यांनी बघितलं असेल, रेनबोमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे 7 कलर्स असतात. देन इट इज आय कॅचेस फिनॉमिना ऑकरिंग ड्यू टू द सन रेज, सनलाइट अँड रेन. अनदर पॉइंट, इट इज अ रेनबो. सेकंड, rainbow, not a different words, that is only one word, that is rainbow. It is eye catching phenomena, it is eye catching phenomena, eye catching, that is eye catching phenomenon due to or occurring due to rain and sunlight, rain and sunlight मध्ये या ठिकाणी दिसत असते. काही लकी लोकांना सेकंडरी रेनबो दिसते. 2 टाइप्स आहेत, तर प्रायमरी रेनबो अँड सेकंडरी रेनबो. वी आर डीपली स्टडीड इन द नेक्स्ट लेक्चर्स, आणि पुढच्या लेक्चरमध्ये आपण या गोष्टी स्टडी करणार आहेत. त्याचबरोबर काही पॉसिबिलिटी आहेत, काय कसं कसे होत असते, आपण पूर्ण डिटेलमध्ये कसं डायग्रामॅटिकल रिप्रेझेंटेशन करून आपण स्टडी करणार आहे प्रायमरी अँड सेकंडरी रेनबो. बट काही लक्की लोकांना सेकंडरी रेनबो दिसत असते, काही लोकांना टोटली सर्क्युलरमध्ये दिसत असते. तर ते कसं दिसत असते आणि कशामुळे होत असते, आपण काही फॅक्ट्स स्टडी करणार आहे. वी आर स्टडी द फॅक्ट्स. नंबर 1, study the facts, that is fact number 1. It's seen during the rain and opposite sides of the sun. आणि काय होत असते, it's seen during the rain and opposite side of sun, opposite side of sun. इट्स सीन ड्युरिंग द रेन म्हणजे पावसाळ्याच्या दिवसात किंवा पाऊस येऊन गेल्यानंतर किंवा पाऊस येत असताना आपल्याला दिसत असतं. अँड ऑपोजिट साईड्स ऑफ सन म्हणजे मॉर्निंगच्या टायमाला आपल्याला दिसत असतं वेस्टला, आणि इव्हनिंगच्या टायमाला आपल्याला दिसत असतं ईस्टला, म्हणजे अपोजिट साईड्स ऑफ सन दिसत असते. अँड इट इज सीन ड्युरिंग द रेन, म्हणजे आपण उन्हाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये थंडीच्या दिवसात आपण इझिली बघूच शकत नाही. ठीक आहे, rainbow it is can't be seen, it is seen only during the rain and opposite of the sun. And it's seen only, another points, it's seen only morning and evening, not throughout day. Out डे, नॉट थ्रू आउट द होल डे, म्हणजे पूर्ण दिवसभर किंवा दुपारी कधी दिसत नसते. बिकॉज वाय वी कांट सीन ॲट द आफ्टरनून, म्हणजे आपल्याला दुपारी का दिसत नाही, फक्त मॉर्निंग आणि इव्हनिंगलाच का दिसत असते. इट इज ड्युरिंग द रेन आहे आणि ऑपोजिट साईड्स ऑफ अ सन आहे, आणि सनच्या ऑपोजिट साईडला दिसत असते. म्हणजे मॉर्निंगला सन हे ईस्टला असते, म्हणजे वेस्टला आपल्याला इझिली दिसू शकते. त्याचबरोबर इव्हनिंगला ते वेस्टला जात असते आणि ईस्टला आपल्याला जे काही रेनबो दिसू शकते. बट वेन दे आर सीन अपोजिट डायरेक्शन ऑफ द सन असेल, तर सन जेव्हा आफ्टरनूनला असते ते अपवर्ड डायरेक्शनमध्ये असते, आपल्याला खाली इझिली दिसू शकत नाही किंवा दिसणार देखील नाही आहे. Then it's seen only morning and evening, not throughout a day. Commonly seen, the red is outside and violet is inside. Commonly we can be commonly seen, बघत असतो, commonly seen red outside
अँड वायलेट इज इनसाइड. म्हणजे वायलेट कलर जे काय आहे इनसाइड दिसत असते आणि रेड काय होत असते आउटसाइड दिसत असते. ठीक आहे, दिस इज रेड असू द्या. त्याचबरोबर जे काही कलर कमी होत जाते आणि त्याचबरोबर एंडला एक वेगळाच कलर म्हणजे वायलेट्स दिसत असते. रेड आउटसाइड असते आणि वायलेट इनसाइड असत असते. कॉमनली सीन रेड इज आउटसाइड अँड वायलेट इज इनसाइड. ओके, 2 मिनिटात लेक्चर संपेल. देन फोर्थ टाइप्स, rarely it is seen, rarely occurs the second or concentric secondary rainbow. Secondary rainbow we are rarely seen concentric secondary rainbow. कॉन्सेंट्रिक सेकंडरी रेनबो म्हणजे सेकंड रेनबो म्हणजे काय असते, रेड हे इनसाइड असते, रेड इज इनसाइड अँड रेड इज कलर इज इनसाइड अँड वायलेट इज आउटसाइड. वायलेट इज आउटसाइड ह्याला म्हटलं जातं सेकंडरी रेनबो. सेकंड रेनबो मध्ये काय असते, रेड हे आतल्या बाजूला असते आणि वायलेट हे another side असते. Then another points, that is fifth facts. It forms the arc like structure. It forms the arc of the circle. म्हणजे सर्कलचे आर्क या ठिकाणी एक छोटासा डायग्राम काढायचा प्रयत्न केला होता मी. त्या पद्धतीनं आर्क पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी दिसत असते. It form arc of circle. एक सर्कलचं आर्क तयार या ठिकाणी होत असतं. ठीक आहे, इट फॉर्म आर्क ऑफ द सर्कल. अँड सिक्स्थ फॅक्ट्स, कंप्लीट सर्कल. त्याचबरोबर जे काही कंप्लीट सर्क्युलर जर बघायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, थोडासा हाईटला हायर अल्टिट्यूडला जावं लागेल. वी वॉन्ट टू सीन टू कंप्लीट सायकल or complete circle go higher altitudes. म्हणजे आपल्याला थोडासा हाईट फ्रॉम द अर्थ सरफेसच्या हाईटपासून गेल्यानंतर आपल्याला काय करू शकतं, टोटली सर्क्युलर म्हणजे गोल रेनबो आपल्याला दिसू शकते. स्पेशली फ्रॉम द एरोप्लेन, प्लेनमध्ये बसला असाल तर स्पेशली एरोप्लेनमधून आपल्याला काय दिसू शकते, कंप्लीट ऑफ सर्क्युलर रेनबो दिसू शकते. And 7 and last points of these topics of rainbow facts, that is the total internal reflections are not possible. Total internal reflections are not possible. Not पॉसिबल म्हणजे टोटल इंटरनल रिफ्लेक्शन या ठिकाणी पॉसिबल नसणार आहे. टोटल इंटरनल रिफ्लेक्शन केव्हा घडत असते, जेव्हा जी काही लाईट रेज आहे ते डेन्सर मीडियममधून रेअर मीडियममध्ये जात असताना घडत असते. बट या ठिकाणी उलटा कंडिशन्स आहे. रेअर मीडियममध्ये एअर मीडियममधून वॉटर मीडियममध्ये लाईट पास होत असते. हे आपण डिटेली स्टडी करणार आहे रेनबो स्टडी करत असताना, प्रायमरी आणि सेकंडरी रेनबो डायग्रामॅटिकल रिप्रेझेंटेशन बघत असताना. ठीक आहे, आजच्या लेक्चरमध्ये आपण 2 पार्ट्स बघितलेले आहे, मिरेज अँड रेनबो. व्हॉट इज द मिरेज अँड व्हॉट इज द रेनबो. We can be appeared illustrations to appear the water fonts ahead from the hot road. On a hot road at a sunny day, it is called as mirage. And on hot days, air to contact with the road is hot air. And another, the air will be gradually cooling when we go upward directions. Refractive index of the air increases with the height. Height जेव्हा वाढत, refractive index RI, it is small and will be increased. Then another points आपण बघितलं रेनबो कसं तयार होत असते. इट इज आय कॅचेस फिनॉमिना ऑकरिंग ड्यू टू द सनलाइट अँड रेन. Then someone seen the double
अँड सेकंडरी रिफ्रॅक्शन्स अँड सम फॅक्ट्स आर विल बी डिस्कस्ड. केव्हा दिसत असते, कधी दिसत असते, केव्हा आणि कुठल्या डायरेक्शनमध्ये दिसत असते. इट इज सीन ओनली रेन अँड ऑपोजिट साईड ऑफ द सन्स. अनदर पॉईंट्स इट इज सीन ओनली मॉर्निंग अँड इव्हनिंग, नॉट एनी अदर टाइम्स. Commonly seen, the red is outside and violet is inside, and secondary it is the red is inside and violet is outside. It forms the arc like arc of the circle, and when we seen to complete circle we go higher altitude in a plane. म्हणजे आपण पूर्ण आपल्याला सर्क्युलर रेनबो दिसू शकते. टोटल इंटरनल रिफ्लेक्शन्स आर नॉट पॉसिबल बिकॉज टोटल इंटरनल रिफ्लेक्शन आर हॅपन. Total internal reflections are happened when the light is passes through the denser medium to rarer mediums. अशा पद्धतीने आपण रेनबो अँड मिरेजला स्टार्ट केला आहे. तर नेक्स्ट लेक्चरमध्ये काही कंडिशन्स बघणार आहे, त्यानंतर प्रायमरी अँड सेकंडरी रेनबो आपण स्टार्ट करणार.